योगदान फाउंडेशनच्या वतीने या उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी बाल्कनीत किंवा अंगणात पाणी आणि खाद्य ठेवा आणि पाणी पिण्यास जे पक्षी येतील त्यांचे फोटो योगदान फाउंडेशनला पाठवा. ज्या पाणवठ्यावर जास्त पक्षी येतील त्या मेंबरला योगदान फाउंडेशनतर्फे रोख बक्षीस दिले जातील. प्रथम पारितोषिक 1000 रुपये, द्वितीय पारितोषिक 500 रुपये, तृतीय पारितोषिक 200 रुपये. बक्षीस वितरण ऑनलाईन पद्धतीने विजेत्याला गुगल पे किंवा बँक अकाउंटमध्ये रोख पाठवले जातील. स्पर्धेचा कालावधी 6 दिवसाचा असेल. ऑनलाईन स्पर्धेत भाग घेण्यासाठी खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क करावा. ही ऑनलाईन स्पर्धा दिनांक 27 एप्रिल 2020 ते 2 मे 2020 पर्यंत राहील.